नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. गोव्यात सुरू असलेल्या 53व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आजचा 6वा दिवस. बघूया इफ्फीच्या बातम्या. इफ्फीत आज जवळपास 50 चित्रपटांचं प्रदर्शन झालं. आज इफ्फीत पहिल्यांदाच अमेय वाघ आणि नागराज मंजुळे यांचा फ्रेम हा मराठी चित्रपट झळकला. त्यानिमित्ताने अमेय आणि नागराज मंजुळे आणि फ्रेमची टीम रेड कार्पेटवर उतरली. लॉकडाऊनच्या काळात हा चित्रपट शूट झाला आहे. एका भूकंपाच्या घटनेमुळे पत्रकाराच्या आयुष्यात काय बदल होतात ही अशाबद्दलची कथा या चित्रपटात दाखवण्यात आली आहे. विक्रम पटवर्धन यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. आता महाराष्ट्रात सध्या एक विषय गाजतोय तो म्हणजे कर्नाटकच्या दादागिरीचा. पण अशीच दादागिरी कर्नाटक गोव्याच्या बाबतीतही करत आहे. गोवा सरकार मात्र अजूनही काही ठोस पावलं उचलताना दिसत नाही आहे. याबाबत एक खास रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. गोव्याची संजीवनी म्हादई नदीला कर्नाटकापासून वाचवण्यासाठी गोवा फॉरवर्ड सुरू करणार म्हादई बचाव अभियान. जनतेला सहभागी होण्याचं केलं आवाहन. आदिवासी विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकी शिक्षण न घेता योजनांचा फायदा घेऊन व्यवसाय उभारावेत. कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे यांचा आदिवासी विद्यार्थ्यांना सल्ला. गोव्यात भटक्या कुत्र्यांची संख्या पोहोचली 1.5 लाखांच्या वर. कुत्र्यांच्या निर्बीजीकरण मोहिमेला अपयश. SGPDAचे अध्यक्ष आमदार दाजी साळकर यांच्या देखरेखीखाली झाली मडगाव मासळी मार्केटची साफसफाई. मडगावात लवकरच बांधणार 1.5 कोटींचं नवं मासळी मार्केट. संजीवनी साखर कारखाना बंद पडल्यामुळे ऊस शेतकरी वळले इतर पिकांकडे. भाज्या आणि फलोत्पादनाकडे तरुण शेतकऱ्यांचा ओढा. आणि अल्पवयीन मुलांच्या बेजबाबदार ड्रायव्हिंगमुळे महिलेचा गेला जीव. चिखलीमध्ये एर्टिगाने दिली स्कूटरला धडक. आता बातमी आहे कर्नाटक सरकारच्या दादागिरीची. कर्नाटकची दादागिरी जशी महाराष्ट्रात सुरू आहे तशीच गोव्यातही. गोव्याची संजीवनी असलेली जी म्हादई नदी आहे त्या म्हादई नदीचं पाणी वळवण्याचं कर्नाटकचं कारस्थान काही नवं नाही. गोव्यातल्या 43% लोकांचं जनजीवन म्हादईशी निगडीत आहे. याबाबतचा वाद न्यायालयातही पोचला आहे. पण तरीही कर्नाटककडून म्हादईत येणाऱ्या पाण्यावर धरणं बांधण्यासाठी कर्नाटकने सर्वेक्षणही केलं आहे. कशी चालली ही कर्नाटकाची दादागिरी याबाबत गोव्याचे ज्येष्ठ पर्यावरणवादी आणि या क्षेत्रात अनेक वर्ष काम करणारे पत्रकार राजेंद्र केरकर यांच्याशी आम्ही संवाद साधला आहे. गोव्यात येणारी जी म्हादई नदी आहे या म्हादई नदीचं पाणी गेल्या अनेक वर्षांपासून कर्नाटक सरकार वळवत आहे असा आरोप होतो आणि त्याची परिस्थिती आहे. बंधनं आहेत, कायदा आहे, तरी पण यातून पळवाट काढत कर्नाटक सरकारने छुप्या मार्गाने हे पाणी कसं वळवता येईल याचं कारस्थान रचलं आहे. आणि याबाबत बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ पर्यावरण अभ्यासक राजेंद्र केरकर आणि पत्रकारसुद्धा आहेत. त्यांनी खूप यावर अभ्यास केला आहे. त्या भागात ते जाऊन आलेले आहेत. राजेंद्रजी, सगळ्यात आत्ता गोव्याच्या दृष्टीने चिंतेची बाब काय आहे? कर्नाटकच्या काय हालचाली सुरू आहेत तिथे? कारण सध्या कर्नाटकला म्हादई पाणी लवाद जे आहे त्या लवादाने जो 2018मध्ये निकाल दिलेला आहे 14 ऑगस्टला, तर त्या निकालाच्यानुसार त्याने कर्नाटकाला पाणी वळवण्याची आणि धरणं बांधण्याची मुभा दिलेली आहे. परंतु हे सगळं करण्यापूर्वी त्यांना वेगवेगळे जे दाखले आहेत ते घेणं गरजेचं आहे. परंतु असं असताना कर्नाटकाने गेल्या काही वर्षापासून चोरी छिपे हे जे पाणी आहे ते वळवण्यासाठी त्या ठिकाणी उघडे कालवे, भुयारी कालवे त्याचं बांधकाम जे आहे ते पूर्ण केलेलं आहे. ही बाब जेव्हा आम्ही लवादासमोर आणि न्यायालयासमोर आणली तेव्हा लवादाने त्यांना मोठा बांध घालून हे पाणी जे जात होतं ते अडवण्यासाठी त्यांना सांगितलं. त्याने तशाच प्रकारचं बांधकाम केलं. परंतु एकंदर
या ठिकाणी पाणी कुठंतरी मुरत आहे आणि आता सध्या कर्नाटकाने एकंदर कालवे जे आहे, धरण आहे, या सगळ्याचं बांधकाम हलतरा, कळसा आणि भांडुरा या 3 ठिकाणी करण्यासाठी मृदा परीक्षण जे आहे, सॉईल टेस्टिंग आहे आणि त्याचप्रमाणे सर्वेक्षण जे आहे या सगळ्या कामासाठी गरजेचं ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. कारण त्यांना लवादाने आदेश दिलेला आहे की तुम्ही हे सगळं काम करण्यापूर्वी सेंटर वॉटर कमिशन जे आहे त्यांच्याकडून तुम्ही परवानगी घेतली पाहिजे. जो तुमचा DPR म्हणजे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट जो आहे तो तुम्ही नव्याने सादर केला पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सध्या अजूनही या संदर्भातला अंतिम म्हणजे त्यांना वळवण्यासाठी मुभा दिलेली नाही, परवाने दिलेले नाही. परंतु असं असताना कर्नाटक हे पाणी जे आहे ते वेगवेगळ्या माध्यमातून वळवण्यासाठी किंवा एकंदर कळसा जी कणकुंबीला उगम पावते तिचं जवळजवळ 3 किलोमीटरचं पात्र आहे ते कर्नाटकाने उद्ध्वस्त केलेलं आहे. मलप्रभेचं पात्र उद्ध्वस्त केलेलं आहे. एकंदर या सगळ्या परिसरामध्ये चिंता करण्यासाठी गोष्टी कर्नाटक करत आहे. राजेंद्रजी, आणखीन एक मला प्रश्न तुम्हाला विचारावा असा वाटतो की अनेक वेळा याबाबत लवादासमोर सुनावणी झाली, म्हणजे 100हून अधिक वेळा लवादासमोर हा प्रश्न गेला. तुम्ही न्यायालयामध्ये आहात, सर्वोच्च न्यायालयामध्येपर्यंत हा प्रश्न आहे. असं असताना सुद्धा आता तुम्हाला म्हणजे गोवा सरकारने सरकार म्हणून काय करायला हवं आहे असं तुम्हाला आता वाटतं या परिस्थितीमध्ये? आता गोवा सरकारने कर्नाटकाने हे जे काम जे आहे मृदा परीक्षणाचं काम आणि त्याचप्रमाणे सर्वेक्षण त्यांनी जे पूर्ण केलेले आहे त्याचा अहवाल जो आहे आपल्या अधिकाऱ्याला पाठवून तयार केला पाहिजे. आणि हा अहवाल जो आहे तो ताबडतोब त्यांनी केंद्रीय वन, पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालय आहे, त्याचप्रमाणे केंद्रीय जल आयोग आहे, त्याचप्रमाणे केंद्रीय जे जलसंसाधन मंत्रालय आहे, या सगळ्यांना त्यांनी तो अहवाल पाठवला पाहिजे. त्यांनी त्या ठिकाणी नोंद केली पाहिजे की हे सगळं काम जे आहे कर्नाटक करत आहे सध्या ते सगळं काम राखीव जंगल क्षेत्रामध्ये आहे. या ठिकाणी म्हादई अभयारण्य जे आहे 237 मीटर अंतरावरती आहे. या सगळ्या ज्या कायदेशीर बाबी आहे या अहवालात नमूद करून त्यांनी या संबंधित यंत्रणेला ताबडतोब पाठवल्या पाहिजे. अजूनपर्यंत गोवा सरकारचं पथक जे आहे तर त्यांनी त्या ठिकाणी भेट दिलेल्याने सरकारने यापूर्वी एक पथक स्थापन केलं, परंतु गेल्या 2 वर्षात या पथकाने एकदाही कणकुंबीला भेट दिलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. राजेंद्रजी, आणखीन एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला की कर्नाटकमध्ये एवढी भाषिक अस्मिता प्रखर ते लोक वापरतात की म्हणजे जसं सीमा भागातला प्रश्न आहे तुम्हाला माहिती आहे. आत्तासुद्धा महाराष्ट्रामध्ये जवळपास सांगली जिल्ह्यातला जो जत तालुका आहे त्या जत तालुक्यातली 40 गावांवर कर्नाटकने दावा केला आहे. ही दादागिरी कर्नाटकाची कशी खपून म्हणजे का खपून घेतली जाते? गोव्याने संघटित प्रयत्न कसे व्हायला पाहिजेत गोव्याकडून कर्नाटकच्या या दादागिरीविरोधात असं तुम्हाला वाटतं? कारण कर्नाटकामध्ये पाणी जो आहे किंवा तिथली भूमी आहे, तिथली माती आहे, या प्रकारचे जे मुद्दे आहेत तर ते त्यांच्या अस्मितेशी निगडीत असतात. आपलं पाणी ते जे आहे ते दुसऱ्यांना देत नाहीत आणि दुसऱ्याच्या वाट्याला येणारंसुद्धा पाणी ते हिरावून घेत आहेत. दुसऱ्या प्रदेशामध्ये त्यांना आपलं अस्तित्व पाहिजे. हे सगळं कर्नाटक जे आहे हे दादागिरी त्यांची गेल्या कित्येक वर्षापासून सीमा भागातल्या जनतेवरती चालू आहे. आणि एकंदर गोव्यासारखं एक छोटं राज्य, ज्या राज्याच्या मुक्तीसंग्रामाला कर्नाटकातल्या लोकांनी मदत केली होती, आता मुक्तीनंतर हे छोटं राज्य जे आहे हे आनंदाने सुखाने राहावं अशी भावना कर्नाटकामध्ये लोप पावत आहे. आणि त्यामुळे एका छोट्या नदीचं पाणी, जी एक नदी जी आहे तर तुम्ही कर्नाटकाच्या कुठल्याही नदीच्या तुलनेनं घेतलं तर ती नदी एकदम छोटी नदी आहे, तर ते पाणी एका राज्याला त्यांनी देणं गरजेचं होतं. पण तसं नसताना आताताईपणे, अराजकपणे कर्नाटक या सगळ्या गोष्टी करत आहे. आणि त्यासाठी गोव्यातल्या जनतेनं या प्रश्नी दक्ष राहिलं पाहिजे. ज्या पद्धतीनं कर्नाटकाने हा विषय आपल्या अस्मितेचा केलेला आहे, आपल्या राज्याच्या अस्तित्वाचा केलेला आहे, तसाच गोव्याच्या जनतेने निद्रिस्त न राहता हा प्रश्न जो आहे तो लावून धरला पाहिजे. आपले आमदार, आपले मंत्री जे आहेत त्यांच्या निदर्शनास आणून कशा पद्धतीनं उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा संकटात सापडणार आहे या बाबी त्यांनी सरकारच्या लक्षात आणून देऊन दबावतंत्राच्या माध्यमातून या विषयामध्ये गोव्याला कसा न्याय मिळेल या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद राजेंद्र केरकरजी आमच्याशी बोलल्याबद्दल. तुम्ही ऐकलत की राजेंद्र केरकर काय म्हणतात. अशी खूप दादागिरी चालली आहे कर्नाटकची, आता महाराष्ट्रात चालली आहे, तर गोव्यात पण अनेक वर्ष सुरू आहे. त्यामुळे भाषिक अस्मिता, प्रादेशिक अस्मिता हे प्रखर मुद्दे घेऊन कर्नाटक जर एवढं ॲग्रेसिव्ह होत असेल तर आपापल्या राज्यांनी पण आता गोव्याने आणि महाराष्ट्राने पण आपल्या अस्मिता आता पुढे आणण्याची गरज आहे.
तुम्ही बघितलं केरकर काय म्हणतात ते. कर्नाटकची ही दादागिरी खरं तर खपून घेता कामा नये आणि गोवा सरकारने त्या विरोधात कडक पावलं उचलली पाहिजेत आणि तसे प्रयत्न केले पाहिजेत. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक गोमंतक TV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.